पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा, विषय मराठी व्याकरण, घटक प्रयोग। आणि या प्रयोगातील आज एक पहिला प्रकार आपण पाहणार आहोत, तो म्हणजे कर्तरी प्रयोग। तर कर्तरी प्रयोग समजून घेण्यासाठी सर्वात प्रथम त्याची व्याख्या पाहू। कर्तरी प्रयोगाची व्याख्या आहे, जेव्हा कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे क्रियापद बदलते तेव्हा त्यास कर्तरी प्रयोग असे म्हणतात। म्हणजे वाक्यात जर कर्त्याचा लिंग बदललं, कर्त्याचं वचन बदललं किंवा कर्त्याच्या पुरुषामध्ये बदल केला तर वाक्यातील क्रियापदामध्ये सुद्धा बदल होतो तेव्हा त्यास कर्तरी प्रयोग असे म्हणतात। आता हा प्रयोग समजून घेण्यासाठी आपण काही उदाहरणे पाहू। पहिलं उदाहरण आहे, मूळ वाक्य आहे ती भाजी आणते। या वाक्यात कर्ता ती हा शब्द आहे, तर त्या कर्त्यामध्ये आपण बदल करून पाहू। आता बदल केल्यानंतर कर्त्याच्या लिंगामध्ये जेव्हा बदल करतो तेव्हा वाक्य बदलतं तो भाजी आणतो। तसंच कर्त्याचं वचन बदल केलं ते भाजी आणतात, म्हणजे इथे क्रियापद बदललं। तसेच कर्त्याच्या पुरुषामध्ये जरी बदल केला तर वाक्य कसं होतं, तू भाजी आणतोस। ह्या उदाहरणातून आपण पाहिलं की आपण प्रत्येक वेळेस कर्त्याचं लिंग बदललं किंवा कर्त्याचं वचन बदललं किंवा कर्त्याचा पुरुष बदला तर प्रत्येक वेळेस वाक्यातील क्रियापद आणतेच्याऐवजी आणतो, आणतात आणि आणतोस असं झालं। आता आपण अजून एक वाक्य पाहू, विजय पेपर वाचतो असे एक उदाहरण पाहू आणि त्यातील कर्त्यामध्ये बदल करून त्याचं क्रियापद बदलतं आहे का ते आपण पाहू। समजा विजयच्या ऐवजी प्राजक्ता हा कर्ता घेतला, म्हणजे त्या कर्त्याचा लिंग बदल केला तर वाक्य कसं होतं, प्राजक्ता पेपर वाचते, क्रियापद बदललं। आपण आता कर्त्याचं वचन बदल करून पाहू, विजय एक वचनी शब्द होता त्याच्याऐवजी मुले पेपर वाचतात, इथे एक क्रियापद बदललं। तसंच आपण विजय या कर्त्याचा पुरुष बदल करून पाहू तर वाक्यात कसं होतं, ती पेपर वाचते, वाचतो हे क्रियापद बदलून वाचते असं क्रियापद झालेलं आहे। या वाक्यांवरून या आणखी एका उदाहरण आपल्या लक्षात येतं की वाक्यातील कर्ता बदलला, वाक्यातील कर्त्याचं लिंग बदललं, वचन बदललं आणि पुरुष बदल केला तर वाक्यातील क्रियापदामध्ये बदल होतो हे आपल्या लक्षात येतं। झालं लक्षात? आता कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा, त्यामध्ये बदल कसा करायचा, यासाठी काही सोप्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत। तर सर्वप्रथम आत्तापर्यंतच्या उदाहरणावरून आपलं हे ध्यानात आलंच असेल की कर्तरी प्रयोगात कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुषाप्रमाणे क्रियापद बदलतं। यामध्ये आपण प्रत्येक वेळेस कर्त्याचं लिंग, वचन आणि पुरुष बदलून पाहून क्रियापद बदलते का ते पाहू शकतो। दुसरी कोणती गोष्ट लक्षात ठेवायची, तर कर्तरी प्रयोगात कर्त्याची जी विभक्ती असते ते नेहमी प्रथमाच असते। त्याचप्रमाणे अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की कर्तरी प्रयोगात कर्म हे प्रथमा अथवा द्वितीय विभक्तीमध्ये असते। ह्या काही गोष्टी लक्षात ठेवल्यानंतर आपल्याला कर्तरी प्रयोग ओळखणं सोपं जातं। आता आपण कर्तरी प्रयोगाचे काही उपप्रकार पाहूयात। सर्वात पहिला कर्तरी प्रयोगाचा पहिला उपप्रकार आहे सकर्मक कर्तरी प्रयोग। वाक्यातील शब्दांवरून तुमच्या लक्षात येत असेल की ज्या कर्तरी प्रयोगात एक क्रियापद हे जेव्हा कर्मासह येते त्या सकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात। मग त्या वाक्यामध्ये जरी तो कर्तरी प्रयोग असेल तरी त्यात कर्म असेल तरच तो सकर्मक कर्तरी प्रयोग होतो। हे सर एक उदाहरण पाहू, आई पाणी आणते या वाक्यात हे कर्तरी प्रयोगाचंच वाक्य आहे, हे तुम्ही तपासून पाहू शकता। फक्त आपण यात कर्ता, कर्म आणि क्रियापद आलं आहे का ते पाहूयात। यातील कर्ता आहे आई, कर्म आहे पाणी आणि क्रियापद आहे आणते। असंच एक उदाहरण पाहू, ताई मिठाई खाते, यामध्ये सुद्धा कर्तरी प्रयोगाचंच वाक्य आहे। यामध्ये कर्ता आहे ताई, कर्म आहे मिठाई आणि क्रियापद आहे खाते। यावरून हा सकर्मक कर्तरी प्रयोगाचा सकर्मक कर्तरी प्रयोगाचे उदाहरण आहे हे आपल्याला लक्षात येईल। कर्तरी प्रयोगाचा दुसरा प्रकार आहे अकर्मक कर्तरी प्रयोग। अकर्मक कर्तरी प्रयोग म्हणजे काय, ज्या कर्तरी प्रयोगात क्रियापद हे कर्माशिवाय येते
त्याला अकर्मक कर्तरी प्रयोग असे म्हणतात. म्हणजे वाक्य कर्तरी प्रयोगाचंच असतं, पण त्यात कर्माची गरज नसते. वाक्याचा अर्थ पूर्ण करण्यासाठी कर्माची आवश्यकता नसते, त्या ठिकाणी अकर्मक कर्तरी प्रयोग होतो असे आपण म्हणतो. हा प्रकार आपण काही उदाहरणातून समजून घेऊ. तुम्हाला पहिलं उदाहरण दिसत आहे, गाडी गेली. हे एक अर्थपूर्णच वाक्य आहे, हा कर्तरी प्रयोगाचाच प्रकार आहे. मग यामध्ये कर्ता आहे गाडी आणि क्रियापद आहे गेली. यात कर्माची गरज पडली नाही तरी वाक्याचा अर्थ पूर्ण होतो. दुसरे एक उदाहरण आहे, आकाश पाहतो. हे सुद्धा साधं सरळ सोपं वाक्य आहे, कर्तरी प्रयोगाचंच वाक्य आहे, पण यात वाक्य पूर्ण होण्यासाठी कर्माची आवश्यकताच राहिली नाही, कारण यात कर्ता आहे आकाश, क्रियापद आहे पाहतो. यामध्ये आकाश पाहतो हे साधं सरळ वाक्य कर्तरी प्रयोगाचं आहे. अशा प्रकारे आज आपण कर्तरी प्रयोग, त्याची काही उदाहरणं आणि त्याचे प्रकार पाहिले, ते तुमच्या लक्षात आलेच असतील. धन्यवाद.